You're never gonna make it, you're not good enough. There's a million other people with the same stuff. You really think you're different? Man, you must be kidding. Think you're gonna hit it, but you just don't get it. It's impossible, it's not probable, you're irresponsible. Too many obstacles, you gotta stop it, yo. You gotta take it slow, you can't be a pro. Don't waste your time no more. Who the fuck are you to tell me what to do? I don't give a damn if you say you disapprove. I'm gonna make my move, I'm gonna make it soon. And I'll do it cause it's what I wanna fucking do. Cause all these opinions and all these positions, they come in millions. They blocking your vision, but no, you can't listen. That shit is all fiction, cause you hold the power as long as you're driven. There's no way that you make it. And maybe you could fake it, but you're never gonna make it. Are you just gonna take that? Make them take it all back. Don't tell me you believe that. Are you just gonna take that? Or will you fucking fight back? Fight back. You ain't gonna make it, you ain't never ever gonna break it. You can never beat them and they're better than you face it. Thinking that they give it them, you're not thinking straight, kid. No, they don't give it them, you नमस्कार भावांनो, तर कसं काय बरं आहे ना. मी प्रणय शितप, मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. तर आज ही स्पेशल व्हिडिओ आहे, सगळ्यात म्हणजे अशी भारी व्हिडिओ आहे. आज आपण एक प्रोडक्ट अनबॉक्स करणार आहोत. खूप दिवसांपासून मी त्याची वाट बघत होतो. हा प्रोडक्ट खास ब्लॉगर्ससाठी आहे. तर बघूया तो प्रोडक्ट कसा आहे आणि त्याची अनबॉक्सिंग करून बघूया. तर हा आपल्या हातात एक प्रोडक्ट आहे. नाही मला वाटतं. हे बघा, हे आपलं हे प्रॉडक्ट आपल्या हातामध्ये आले. तर आता आपण ह्याचे आहे ना अनबॉक्सिंग करूया. तर भावांनो, आपण आता काय आपण हे अनबॉक्सिंग करायला काढायला काय आपण आणलेलं नाही आहे. तर जे आपण लहानपणी चण्याच्या पुड्या वगैरे काय फोडायला आपण जे शस्त्र यूज करायचो तेच आपण आज यूज करणार आहोत. तर ते शस्त्र आहे आपले दात. तर करूया अनबॉक्सिंग. तर हा आहे त्या MI सेल्फीचा बॉक्स. हे बघा, इथे MIची ब्रँडिंग आहे आणि हा एक मस्त असा बॉक्स आहे. इथे लिहिलं MI सेल्फी स्टिक विथ ट्रायपॉड आणि इथे सर्व डिटेल्स लिहिले आहेत. हे बघा, इथे आहे 1199 रुपये प्राईज आहे, पण आम्हाला ती mi.com वरून 1099ला भेटली, म्हणजे 100 रुपये कमी दरात भेटली. आणि हे बाकीचं सर्व लिहिलं आहे याच्यावर, तुम्ही वाचू शकता. तर आता पुढे आपण आता सील ब्रेक करणार आहोत. तर सील ब्रेक झाले. आता आपण बॉक्स काढणार आहोत बाहेर. कसा काढतात? ओके. तर हा आपण आता सेल्फी स्टिक बाहेर काढले. बघा किती प्रीमियम क्वालिटी आहे, किती मस्त वाटते बघा. इथे मॅट फिनिश आहे सर्व. तर आधी हे ठेवूया बाजूला. ह्याच्या मागे एक ब्लूटूथ डिव्हाइस आहे, निघत नाही. तर आहे ॲक्सेसरी बॉक्स. ह्याच्यामध्ये एक ब्लूटूथ डिव्हाइस आहे. त्यामुळे आपण खोलून दाखवतो मी तुम्हाला. तर हे आहे ब्लूटूथ डिव्हाइस. हे ब्लूटूथ डिव्हाइस दिले, त्याने आपण थोड्याशा जास्त अंतरावरून पण व्हिडिओ स्टार्ट पॉज करू शकतो, फोटोज कॅप्चर करू शकतो. हे ब्लूटूथ डिव्हाइस 2-3 सेकंड्स प्रेस करून ठेवायचं, मग ब्ल्यू लाईट दिसेल.
मग त्याचं नाव आपल्या मोबाईल डिव्हाइसमध्ये शो होईल. येस, पेअर दिस. ओके, कनेक्ट झालेलं आहे. भावांनो, हा आहे ॲक्च्युअल डिव्हाइस. तर हा एकदम प्रीमियम आहे दिसायला वगैरे. आणि हा असा ओपन करायचा, एकदम भारी. इथे मोबाईल कनेक्ट करायचा. इथं तुमचा कॅमेरासुद्धा कनेक्ट करू शकतो, गोप्रो वगैरे. तर असा आहे. आणि इथे ग्रिप वगैरे एकदम मस्त आहे दिलेलीला. आणि इथून आपण याला असं बाहेर काढू शकतो आणि पटापट फोटो काढू शकतो, सेल्फी घेऊ शकतो. हा मी घेतला कारण ह्याच्याने आहे ना व्लॉगिंगसाठी एकदम भारी ग्रिप भेटते. भावांनो, आपण ह्याच्याने स्टेबल व्हिडिओ पण करू शकतो, एकदम सिनेमॅटिक. कारण ह्याची ग्रिप पण मस्त आहे. एवढी पण स्टेबल नाही येणार, पण स्टेबल येऊ शकते. आणि याचा अजून एक उपयोग आहे, म्हणजे सेल्फी बरोबर एक ट्रायपॉडसुद्धा आहे याला. मग हे 2-in-1 आहे. तर आपण हे असं कुठेही ठेवून आपण व्हिडिओ करू शकतो. कोणाला पुढे मोबाईल धरायची गरज नाही. तर हे आहे असं, असे 3 पाय उघडायचे आणि ठेवायचं. तर हे आहे असं एक मस्त असं सेल्फी स्टिक विथ ट्रायपॉड. भावांनो, तुम्ही हा मोबाईल अशा प्रकारे लावू शकता. इथे हे वॉल्यूम बटन वगैरे बघून असा एका बाजूला असा लावायचा आणि असा वर ताणून मग असा एकदम व्यवस्थित लावायचा. मग हा मोबाईल असा पडतसुद्धा नाही आहे बघ, इतका फिट बसतो याच्यामध्ये. आणि मग हा तुम्ही असा सुद्धा करू शकतो. थांबा दाखवतो. असा थोडा मोबाईल असा वर सरकवायचा आणि मग असा सुद्धा मोबाईल हा करू शकतो. मग तुम्ही असं पुढे लावून असं तुम्ही टिकटॉक सारखे असा व्हिडिओ करू शकता. मेरी प्यारी प्यारी दो अखिया, असं तुम्ही करू शकता. तर हे असं आहे डिव्हाइस आणि 2-in-1 आहे. आणि मग याच्यामध्ये हा कॅमेरा ओपन करून आपण याच्याने असं हे बटन प्रेस करून आपण फोटोसुद्धा काढू शकतो. हे बघा, हे असे आपण हे बटन प्रेस करून फोटोसुद्धा काढू शकतो. आणि हे बटन असं बाहेर काढून आपण लांबूनसुद्धा हे फोटो काढू शकतो. याच्याने ग्रुपचा वगैरे फोटो काढायचा असेल तर हे लांब जाऊन आपण हा फोटो काढू शकतो असं. तर असा आहे हा सेल्फी स्टिक विथ ट्रायपॉड.
तू धडपडीच आहेस एक नंबरची. You ain't gonna make it, you ain't never ever gonna break it. You can never beat them and they're better than you, face it. Thinking that they give a damn, you're not thinking straight, kid. No, they don't give a damn, you got what I'm saying? I'm not fucking playing, I'll give it to you straight, man. There's too many others and you're not that great, man. Stop what you're saying, stop what you're making. Everybody here knows that you just faking. Nah, I don't wanna hear it anymore, I don't wanna hear it anymore. All these fucking thoughts, they are not what I need anymore. I'm about to shut the motherfucking door on all you poor ass haters with your heads in the clouds, talking out loud so proud. You better shut your goddamn mouth before I do more speak out. It's about to head south. Never gonna make it. There's no way that you make it. Yeah, maybe you can fake it, but you're never gonna make it. Aren't you just gonna take that? Make them take it all back. Don't tell me you believe that. Aren't you just gonna take that? Or will you fucking fight back? Fucking fight back. Will you fucking fight back?